विषारी कफ सिरपमुळे अनेक मुलांचा मृत्यू झाला. खोकल्याचं औषध विषारी कसं बनलं? पेंट बनवण्यासाठी लागणारं केमिकल कफ सिरपमध्ये वापरलं गेलं का? यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहुयात औषध बनवणाऱ्या कंपनीमधून आमचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्या खोकल्याच्या औषधावरची सुनावणी आहे आणि त्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश त्याच्याबद्दल काहीतरी बोलतील. पण डॉक्टर दोषी आहेत आणि फार्मास्युटिकल म्हणजे औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या पण दोषी आहेत, असं एक चित्र साधारण तयार झालंय. माझ्या मते तसं नाही आहे. नेमकं काय घडलंय, कशामुळे घडलंय आणि सॉल्व्हंट म्हणजे मिश्रण करण्यासाठीचा एक घटक कसा ह्या सगळ्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे ते आपण समजून घेऊया. आपल्यासोबत या अंकुर, नमस्कार. तुमचं स्वागत आहे. तुम्ही 60 वर्षापासून ह्या व्यवसायात आहेत, बरोबर? येस. मला तुमच्या आजोबाची फॅक्टरी आहे. हो, आमची तिसरी पिढी आहे. तिसरी पिढी. वडिलांनी वाढवला व्यवसाय. हो. आणि काय काय प्रोडक्ट आपण, एकतर मूळ आपल्या कंपनीचं नाव आहे आयसेन फार्मास्युटिकल कंपनी प्रायव्हेट लिमिटेड. राईट. आणि आमचं रिसर्च प्रॉडक्ट्स आहेत, काही पेटंट प्रॉडक्ट्स आहेत. आमचे फर्स्ट टाईम इन इंडिया प्रॉडक्ट्स आहेत. Great. जसे केसॉल पोटॅशियम क्लोराईडमधले सप्लिमेंटमध्ये सगळ्यात पहिले इंजेक्टेबल आणि 20% फॉर्म्युलेशन जे आहे ते केवळ भारतातच नाही तर जगामध्ये आमच्याच कंपनीचं आमच्याच प्रॉडक्ट हे येतं. त्याच्यानंतर अनेक आमचे असे युनिक प्रॉडक्ट्स आहेत की जे मार्केटमध्ये रिसर्च नंतर आम्ही कप सिरप पण तुमचा एक युनिक प्रोडक्ट आहे. हो, कप सिरपमध्ये सुद्धा जे सिंगल इन्ग्रेडियंट कप सिरप म्हणतात, डेक्सामेथॉर्फॅन IP सिरप. सो ते सुद्धा मार्केटेड ब्रँडेड फॉर्म्युलेशनमध्ये फार कमी कंपन्या आणि कमी ब्रँड आहेत, त्यामध्ये एक आम्ही आहोत. राईट. आणि अंकुरनी, मी त्यांचा थोडासा इतिहास पण बघितला. अत्यंत एथिकल प्रॅक्टिस ह्या फार्मास्युटिकल व्यवसायामध्ये करावी ह्याबद्दल त्यांच्या वडिलांचा अतूट विश्वास आहे, त्यांचाही विश्वास आहे. त्यांनी पण राजस्थानमध्ये किंवा सरकारी व्यवस्थेमध्ये जाऊन आपण आपली औषधं विकू शकतो का याचा प्रयत्न केला. त्यांच्या असं लक्षात आलं की आपली बस की बात नाही आहे. कारण आता अंकुर तितकं नाही बोलणार, पण मी थोडीशी माहिती घेतली. मुळामध्ये आपण ज्या पद्धतीच्या सरकारी आस्थापनातनं औषधं देतोय त्याच्याबद्दल खरोखर विचार व्हायला हवा. कारण एक बाटली, त्याचं बाहेरचं आवरण, ते काय तुमचं मेजरमेंटचा कप ना, मेजरिंग कॅप, मेजरिंग कप, टोपण आणि त्याची बॉटल, त्यालाच तुम्हाला 5-7 रुपये खर्च येतो, बरोबर ना? ते काही तुम्ही बनवत नसाल, तुम्ही बाहेर नाही ते घेता. बाहेर नाही. पण त्याला एवढा खर्च काय येतो? कारण ते स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड प्रॉडक्ट आहे. कारण त्याला सुद्धा फार्माकोपियल काही नियम आहेत, त्याचे नॉर्म्स आहेत, त्यांची स्वतःची टेस्टिंग आणि क्वालिटी त्यांची पण चेक होते. जशी आमच्याकडे होते तशी त्यांच्याकडे होते. राईट. आणि ते त्या स्टँडर्ड आहे, त्या स्टँडर्ड प्रकारे ते बनवलं जातं. कारण त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमधलं प्लॅस्टिकचे काही घटक आहेत, प्लॅस्टिसायझर असतील किंवा अजून काही असतील, ते सुद्धा औषधात उतरू नये ह्या प्रकारचे ते पॉलिमर्स किंवा त्या प्रकारचे त्या बाटल्या बनवल्या जातात. त्यामुळे त्याची कॉस्ट जास्त असते. राईट. आणि अंकुरने मला सांगितलं, मला त्यांची भावना लक्षात आली की महाराष्ट्रामध्ये FDAचं काम फार उत्तम आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा साऊथ आफ्रिकेमध्ये 2023मध्ये अशाच पद्धतीनं कफ सिरपमुळं काही मृत्यू झाले, ते तेव्हापासून FDAने फार उत्तम पद्धतीचं काम इथं केलं. आपण कितीही FDAला नावं ठेवत असलो, त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत असलो, तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये हे घडत नाही. त्याचं मुख्य कारण इथे असलेले एथिकल प्रॅक्टिस करणारे लोक. म्हणजे मला कमाल वाटते की उत्तराखंडमध्ये एखाद्या प्रॉक्सी कंपनीला 3-3 हजार वगैरे प्रोडक्शनची परवानगी मिळते, तर अंकुर जोशी यांची कंपनी 60 वर्षामध्ये केवळ 25-30 प्रोडक्ट बनवू शकते. कारण त्यासाठी R&D खूप मोठा आहे. हो, R&D करायला लागतो, पुन्हा तुम्हाला स्टॅबिलिटी करायला लागते, त्याचं काही स्टडीज करायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टीला वेळ आणि खर्च असतो. त्यामुळे जे प्रॉडक्ट आपल्याला सिरियसली मार्केट करायचं आहे त्याच प्रॉडक्टसाठी ह्या प्रकारचं काम केलं जातं आणि ते काम करून तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणला जातो. त्यामुळे आमचा त्याच्यामध्ये एफर्ट असतो. आणि मलाही सांगा अंकुर, एक औषध प्रॉपरली सगळ्या चाचण्या होऊन मनुष्याला घेण्यासाठी उपयुक्त आहे, हे जर जेन्युइन तुमचा प्रोडक्ट असेल, R&D तुम्ही स्वतः केला, तर त्याला साधारण वर्ष किती लागतात? पूर्ण नवीन मॉलिक्यूल असेल तर त्याला 15 ते 25 वर्ष एका प्रोडक्टला, एका मॉलिक्यूलला. ओके. आणि प्रॉडक्ट त्याचे वेगवेगळे फॉर्म्युलेशन्स केले तरी कमीत कमी त्याचे स्टॅबिलिटी किंवा त्याचे इतर काही पॅरामीटर्स आपल्याला
चेक करायला लागतात, त्याला परत व्हेरीफाय करायला लागतं, ज्याला व्हॅलिडेशन म्हणतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण होईस्तोवर कमीत कमी 3 ते 5 वर्ष कमीत कमी लागतात. Right. जास्ती किती लागू शकते. राईट. आणि इथेच खरी अडचण झाली आहे की ज्या कंपन्यांनी राजस्थानमध्ये टेंडर भरलं होतं, 6 रुपयाला वगैरे 50 मिलीग्रामचं औषध जर तुम्ही देणार असाल आणि अंकुरनी सांगितलं त्याप्रमाणे जर बॉटलचीच किंमत 6 रुपये असेल तर तुम्ही काय देणार आहात? ते जे काही देणार आहात ते सबस्टँडर्डच असणार आहे. त्याच्यासाठीचे जे काही औषधी घटक आहेत ते खरोखर तितक्या दर्जाचे आहेत का? ऑब्व्हियसली नसणार आहेत. बरं, ही जी कंपनी आहे ह्या कंपनीला गेल्या 10 वर्षामध्ये अनेक वेळेला बॅन केलं. मी त्याचा सगळा अभ्यास केला. त्याच्यावरचे 2 व्हिडिओ तुम्ही जे महाराष्ट्र आणि लाखोच्या संख्येने बघितले त्यात मी सगळं सांगितलं की ह्या कंपनीचा इतिहास काय. हे शासकीय टेंडर प्रक्रियेमध्ये जेव्हा जातात का अंकुरनी जर असा प्रयत्न केला तर त्यांचं टेंडर कधीच मंजूर नाही होणार, कारण बेसिकली त्यांच्या ह्या कप सिरपची किंमतच कमीत कमी 20 रुपये असेल, है ना? हो, कितीही तुम्ही अगदी काही न नफा न तोटा तत्वावरती म्हटलं तरी किमान 20 रुपये. इथे 4-5 रुपयामध्ये तुम्ही देणार असाल तर ते नाही परवडणार आणि तिथेच खरा गोंधळ झाला. पण जरा अंकुरकडनं आपण समजून घेऊ. केमिकल म्हणजे औद्योगिक वापरासाठीचं असा प्रोडक्ट की ज्याच्यामुळं हा प्रश्न निर्माण झाला तो काय आहे आणि प्रत्यक्षामध्ये सॉल्वंट मिश्रण है ना ते किती येतं. आधी तुमच्या कंपनीमध्ये आपण जाऊ आणि सगळे स्टँडर्ड प्रोटोकॉल पाळून जे नियम असतात ते पाळून केवळ तुम्हाला ह्याची माहिती व्हावी ह्या उद्देशानं केलेला हा प्रयत्न आहे. तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहात, डॉक्टर आहात, तर तुम्ही घाबरून जायचं काय कारण आहे? तुम्ही नाही असं कधी चीप प्रॅक्टिसेस करत महाराष्ट्रामध्ये. तर मला गंमत वाटते डॉक्टर मंडळींची, अर्थात त्यांना भीती पण आहे की आपल्यावरती FDA वगैरे कारवाई करेल म्हणून, कारण आज अशा पद्धतीचं वातावरण तयार झाले. ते घाबरून जाण्याची काही परिस्थिती नाही, कारण मॉलिक्युलचा हा प्रश्न नाही आहे, ड्रगचा हा प्रश्न नाही आहे, त्याच्यासाठी जे वापरलेलं मिश्रण आहे त्याचा आहे. आणि हेही तुम्ही पहिल्यांदा प्रेक्षक म्हणून समजून घेणार. चला, मी थेट कंपनीमध्ये यासाठी तुम्हाला घेऊन आलो की त्या औषधाचा दोष नाही आहे. महाराष्ट्र FDAला तुम्ही कितीही नावं ठेवा, पण महाराष्ट्र FDAनी असं महाराष्ट्रामध्ये त्यांच्या चुकीमुळे घडले असं तर काही घडलेलं नाही आहे. किंवा महाराष्ट्रामध्ये अशा औषधाच्या कंपन्या पण नाहीत की ज्यांना 3-3 हजार औषधांच्या उत्पादनाची परवानगी मिळाली. सो अंकुर जोशी आहेतच माझ्याबरोबर. अंकुर, तुम्ही असं मला म्हणत होता की तुमचा एक असा प्रोडक्ट आहे की जो प्रोडक्ट इतरांपेक्षा वेगळा आहे. आमचे असे मोनोपॉली आणि अत्यंत वेगळे असलेले 5-6 प्रोडक्ट आहेत. आणि आत्ताच्या संदर्भात बोलायचं झालं तर एक आमचं कफ सिरप डेक्स्ट्रोमिथॉर्फॅन IP हे सिंगल इन्ग्रेडियंट कफ सिरप जे आहे ते फार कमी ब्रँडेड कंपन्या ब्रँड्समध्ये ते अवेलेबल आहे. सिंगल इन्ग्रेडियंट म्हणजे काय? सिंगल इन्ग्रेडियंट म्हणजे कफ सिरप जनरली आपण बघतो ते 2 किंवा 3 घटकांचं बनलेलं असतं. ड्राय कफसाठी किंवा वेट कफसाठी वेगवेगळे फॉर्म्युलेशन्स अवेलेबल असतात. सो जास्ती प्रमाणामध्ये हे मल्टिपल इन्ग्रेडियंट कफ सिरप वापरलं जातं. ते कशासाठी वापरतात? कारण जेव्हा खोकला होतो तेव्हा खोकला हा 3-4 घटकांचा मिळून एक रिझल्ट असतो. तो वेगवेगळ्या घटकांवर काम करणारे वेगवेगळी औषधं त्याच्यामध्ये घातली जातात. ज्या प्रकारचा खोकला असेल त्या प्रकारचं कफ सिरप दिलं जातं. तर आमचं कफ सिरप बाकी प्रॉडक्ट्स सारखं आमचे पण आहेत, पण एक आमचा प्रॉडक्ट हा सिंगल इन्ग्रेडियंट कफ सिरप ज्याला म्हणतात कोरड्या खोकल्यासाठी वापरला जातो. पण ते सुद्धा खूप स्पेसिफिक प्रकारचा कोरड्या खोकल्यासाठी डेक्स्ट्रोमिथॉर्फॅन सिरप हे सिंगल इन्ग्रेडियंट डेक्स्ट्रोमिथॉर्फॅन IP जे फॉर्म्युलेशन स्टँडर्ड फार्माकोपियल फॉर्म्युलेशन आहे ते आमचं ब्रँडेड प्रॉडक्टमध्ये फार कमी कंपन्या बनवतात, त्यापैकी आम्ही आहोत. पण मग बाकीचे जे कफ सिरप असतात त्याच्यात एक ॲलर्जीसाठी पण ते मिक्स केलेलं असतं. हो, ते वेगवेगळ्या प्रकारचे जे खोकला किंवा वेगळ्या प्रकारचे ज्याला मेडिकल भाषेत इंडिकेशन म्हणतात त्या वेगवेगळ्या इंडिकेशनमध्ये वेगवेगळ्या फॉर्म्युला हे वापरले जातात. ह्यात चांगलं वाईट असं नाही, ते वेगळ्या प्रकारासाठी वेगवेगळे बनलेले आहेत. राईट. आणि आता पुन्हा एकदा सांगतो, अंकुर जोशींना मी विनंती यासाठी केली की प्रत्येकाला असं वाटायला लागले की खोकल्याचं औषध घेणं चूक आहे. असं नाही आहे. डॉक्टरांच्या मनामध्ये पण भीती पसरली, कारण तिकडे थेट डॉक्टरावरती गुन्हा दाखल झाला. तेही चूक आहे, कारण डॉक्टर थोडंच औषधांमध्ये काय काय मिक्स केलेलं ते बघतात. ते काम वेगळ्या यंत्रणेचं आहे. तिसरी गोष्ट, आपल्याकडे सुदैवानं मी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंगच्या युनिटमध्ये कासाठी घेऊन आलो आहे, तर जे मिश्रण असतं ज्याला IP मिश्रण आणि इंडस्ट्रियल मिश्रण असं वेगळ्या पद्धतीनं जे तुम्हाला जो औषध तयार करायचा सॉल्वंट मिश्रण, तर त्याचा उपयोग काय होतो तो आपण तिथूनच सुरुवात करू की IP म्हणजे काय आणि इंडस्ट्रियल मिश्रण म्हणजे काय. हा अंकुर.
कुठल्याही औषधासाठी ज्या काही गोष्टी वापरल्या जातात, मग त्याच्यामध्ये औषध स्वतः असेल, ज्याला API ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट म्हणलं जातं, जसं कफ सिरपच्या बाबतीत डेक्स्ट्रामिथॉर्फॅन आहे, तसंच त्याच्याबरोबर इतर गोष्टी वापरल्या जातात, जसे कलर असेल, फ्लेवर असेल किंवा काही प्रकारचे सॉल्व्हंट असतील, हे सगळे वापरले जातात. ह्या सगळ्या घटकांचं क्वालिटी नॉर्म्स हे ठरवले जातात वेगवेगळ्या स्टँडर्ड्सनी. प्रत्येक देशाचं आपलं स्वतःचं स्टँडर्ड असतं. जसं भारताचं IP इंडियन फार्माकोपिया हे एक स्टँडर्ड आहे, जे इतर देश आहेत त्यांचे स्वतःचे USP युनायटेड स्टेट फार्माकोपिया, ब्रिटिश फार्माकोपिया, जॅपनीज असे अनेक स्टँडर्ड्सचे मिश्रण स्टँडर्ड्स हे एस्टॅब्लिश्ड आहेत. आणि त्यानुसार जर का तुम्ही त्या क्वालिटीचं तुम्ही जर का रॉ मटेरियल किंवा त्या क्वालिटीचा जर का औषधी घटकाचा तुम्ही तुमच्या औषधामध्ये वापर केला असेल, तर मला नाही वाटत की कुठल्या टॉक्सिसिटी किंवा असे कुठले जे दुःखद घटना घडल्या आहेत त्याचा काही अशा घटनांचा कुठलाही चान्स असेल. कारण जे आपले स्टँडर्ड्स आहेत ते सुनिश्चित करतात की त्याच्यामधनं कुठलाही विषारी किंवा टॉक्सिक घटक हा तयार व्हायला नाही पाहिजे आणि तो औषधात मिसळला नाही. मी जरा प्रेक्षकांसाठी सांगतो की आता अनकन्फर्म जे रिपोर्ट आहे त्याप्रमाणे साधारणपणे हे मिश्रण हे औषधामध्ये वापरण्याची परवानगी 0.1% आहे, बरोबर ना? IP स्टँडर्डनुसार जे प्रोपिलिन ग्लायकॉल मधले जे घटक आहेत, जे टॉक्सिसिटी बनवू शकतात, इथिलिन ग्लायकॉल किंवा डायथिलिन ग्लायकॉल, तर ह्याचं लेवल जी निश्चित केली आहे ते 0.1% पेक्षा कमी अशी कमी आहे. पण जे IP ग्रेडचं ॲक्च्युअल आम्ही वापरतो त्याच्यामध्ये आम्ही सुनिश्चित करतो ते 0.1 पण नाही, ते 0% असतं. करेक्ट. आणि हे महाराष्ट्रातल्या ह्या व्यवसायामध्ये असलेल्या मंडळींचं वैशिष्ट्य की ते सगळं स्टँडर्ड त्यांनी पाळलं. पण आता ज्या औषधाची ही चर्चा राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांच्यामध्ये हे प्रमाण 45% वगैरे होतं. म्हणजे इंडस्ट्रियल वापरलं ते स्वस्तात होतं, बरोबर. IP आणि इंडस्ट्रियल मधल्या किमतीत काय फरक आहे तुमच्या ह्याच्यात? कारण सगळा भाग जो आहे तो तिथेच आहे, बरोबर. सो IP स्टँडर्डमध्ये आपल्याला प्युरिफिकेशन प्रोसेस ही अतिशय चांगल्या लेवलची ठेवायला लागते आणि त्या प्रोसेसची किंमत ही खूप जास्ती असते. त्यामुळे IP ग्रेडचं तुम्ही मटेरियल कुठलंही वापरलं तर अनेक पट, म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही इतके डिफरन्स वगैरे नाही ना, जवळपास, म्हणजे इतक्या लेवलपर्यंत ते घटक इतक्या लेवलपर्यंत त्याची किमतीमध्ये फरक असू शकतो. कारण जी कंपनी IP लेवलचं रॉ मटेरियल बनवते त्या कंपनीला सुद्धा सगळे ड्रग रूल्स हे फॉलो करूनच करायला लागतात. सो त्यांची सुद्धा कॉस्ट आणि त्यांची प्रोसेस कॉस्ट ही सगळी जास्ती असते. पण ह्या केसमध्ये जर तुम्ही इंडस्ट्रियल सॉल्व्हंट वापरलं तर त्याची कॉस्ट तर तुम्ही सांगितली त्याप्रमाणे इकडे IP-चं ₹1 किंमत, 1000 रुपये किंमत असेल तर इंडस्ट्रियलची ₹1 किंमत आहे, बरोबर असू शकते. म्हणजे ते वेंडरनुसार किंवा आता ते वापरलं गेलं आहे हे तर वेगळ्या प्रयोगशाळातून दिसतंय. जेव्हा ते शरीरामध्ये जातं जे वापरायला नको आहे तेव्हा ते किडनीवरती नेमकं काम काय करतं? जर का ह्या आत्ताच्या विषयाच्या बाबतीत आपण बोलत असू तर प्रोपिलिन ग्लायकॉल जर का इंडस्ट्रियल लेवल असेल, इंडस्ट्रियल ग्रेडचं असेल, तर त्याच्यामध्ये संभावना अशी आहे की त्याच्यात इथिलिन ग्लायकॉल किंवा डायथिलिन ग्लायकॉल हे मिसळलेलं असू शकतं आणि इथिलिन किंवा डायथिलिन ग्लायकॉलमुळे किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस खूप असतात. कारण जेव्हा आपण हे औषध घेतो की ज्याच्यामध्ये इथिलिन किंवा डायथिलिन ग्लायकॉलचं प्रमाण आहे, ते इथिलिन किंवा डायथिलिन ग्लायकॉल हे रक्तामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं आणि किडनीद्वारे त्याचं फिल्ट्रेशन करण्याचा प्रयत्न किडनी करते. आणि ह्या प्रोसेसमध्ये
किडनीच्या मध्ये ते इथिलीन किंवा डायथिलीन ग्लायकॉल हे जाऊन अडकतं आणि तिथेच पॉलिमरायझेशन त्याचं पुढे होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे तिथे जाऊन किडनी जसं आपलं घरातलं सिंक छोट्या तांदूळाच्या शितांनी सुद्धा ब्लॉक होऊ शकतं तसं ते ब्लॉक होऊ शकतं आणि मग त्यानंतर मृत्यू हा होऊ शकतो कारण त्याच्यातनं कारण त्यातनं किडनीची फिल्ट्रेशनची प्रोसेसच पूर्ण थांबते आणि त्याला रिव्हर्स करण्याचं सध्या तरी कुठलंही पद्धत आपल्याकडे नाही आहे. पण मी अंकुरची मुलाखत करण्याचे मुख्य कारण दोन आहेत. एक म्हणजे फार्मास्युटिकल कंपन्या सगळ्या बदनाम होत चालल्या याच्यामध्ये आणि डॉक्टर नसते चिंतेत आहेत. ह्या गोष्टी टाळायला पाहिजेत. बरोबर. तुम्ही सगळे स्टँडर्ड मेंटेन करता तुमचं मत आहे? हो, केवळ आम्हीच करतो असं नाही. अनेक अशा भारतातल्या कंपन्या आहेत, केवळ मोठ्याच नाही, मीडियम स्केलमधल्या पण अतिशय क्वालिटी कॉन्शियस कंपन्या आहेत की जे कुठल्याही प्रकारचे असे गोष्टींमध्ये न भूलता चांगल्या क्वालिटीचेच प्रॉडक्ट ते वापरतात आणि पेशंटला चांगल्या क्वालिटीचंच प्रॉडक्ट मिळेल ह्याची काळजी घेतात. पण जसं उर्दामाजी काळे गोरे तसे काही कंपन्या आहेत, काही लोक आहेत, त्याच्यामुळे पूर्ण हा व्यवसाय याच्याबद्दल असं मिसकन्सेप्शन केलं जातं. त्याच्यामुळे मी असं आवाहन करतो की चांगल्या क्वालिटीचे प्रॉडक्ट ओळखा, चांगल्या कंपनीचे प्रॉडक्ट ओळखा आणि त्या प्रकारचे प्रॉडक्ट जर का वापरले तर अशा घटना घडणार नाहीत. मात्र याच्यासाठी आपल्याला एक काळजी घ्यायला लागेल की ह्या सगळ्या गोष्टीसाठी किंमत ही असते. चांगली क्वालिटी बिल्ड करायची एखाद्या प्रॉडक्टमध्ये तर त्याची कॉस्ट पण असते. सो जे आपण स्टँडर्ड घ्या, जर का आपण 50 पैसे 1 रुपया एखादं स्वस्त मिळतंय म्हणून त्यामागे धावलो तर समोरचा 50 पैसे काय तो 1 रुपया स्वस्त द्यायला तयार होईल कदाचित, कारण मागणी आपण करतो. करेक्ट. सो आपली मागणी काय आहे त्या हिशोबाने आपल्याला प्रॉडक्ट मिळतात. सो फार्मा प्रॉडक्टच्या बाबतीत तर एक महत्त्वाचं वाक्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे की चीप इज कॉस्टली अँड यू हॅव टू पे द कॉस्ट बाय युअर लाईफ. देअर युअर करन्सी इज युअर लाईफ इन दॅट केस. आणि म्हणून इथे जो पहिला संदर्भ आला तो शासकीय टेंडरचा आला. जर तुम्ही इतक्या 6 रुपये 5 रुपयामध्ये जर अशा पद्धतीच्या औषधाच्या निर्मितीसाठी त्याचा जो R&D आहे, कर्मचारी आहेत, मार्केटिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याची किंमतच तुमच्या 5 आणि 6 रुपयात होणार नसेल, कमीत कमी 20 रुपये लागत असतील, तर मुळामध्ये अशा पद्धतीचे शासकीय टेंडर्स काढावेत का? त्याच कंपन्यांना द्यावीत का की जी 20 वर्षामध्ये अनेक वेळेला बॅन झालेली आहे? खरा प्रश्न तिथे आहे. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की हे का घडलं, शासकीय टेंडर प्रक्रियाच कशी चुकीच्या पद्धतीनं राबवली गेली आणि त्यातनं हे होणारच होतं. जी कंपनीच अस्तित्वात नाही आहे अशा तामिळनाडूतल्या एका कंपनीनं केलेला हा प्रताप आहे. त्यामुळं सगळी इंडस्ट्री काही चुकीची होत नाही, फक्त तुमच्या मनातली भीती निघावी. कारण डॉक्टरांनी हे औषधच प्रिस्क्राईब नाही केली तर चुकीच्या औषधात काढा घेणं वगैरे. आयुर्वेदिक औषधं उत्तम आहे, त्याबद्दल काही संशय नाही. त्याच्या व्यतिरिक्तचे घरगुती उपाय कुणाच्या तरी सांगण्यावर करणं चुकीचं आहे. ते होऊ नये म्हणून हा एपिसोड आहे. कॅमेरावर निकेतन माणेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV मराठी, पुणे.